सर्वांना खुशखबर आहे की ज्या निवडणुकीच्या वाट बघत होतो गेल्या 3-4 वर्ष, आपण सर्वच महाराष्ट्रातील स्वायत्त संस्थेच्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीने मॅक्झिमम सत्ता बळकावलेली आहे. म्हणजे महापौरचे गठबंधन प्रत्येक महानगरपालिकेमध्ये चालले. जसं आता मुंबई महानगरपालिकेचं गठबंधन व्हायचं आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये एससीचा महापौर फिक्स झाला म्हणजे बिनविरोध. त्याचं आता उद्या स्थापना आहे, उद्या त्याचं होईल. आणि कल्याण डोंबिवली पण मनसे एकनाथ शिंदे यांच्या युतीचा महापौर उद्या बसतो. सगळीकडे उद्या महापौर बसतात, याचं आम्हाला अभिनंदन आहे. ठाणे महानगरपालिका आहे, आम्ही जन्मजात पाहतोय. परंतु एक दुःखाची गोष्ट अशी म्हणावं लागतील, ठाणे महानगरपालिका एक सगळ्यांना कसं वाटतं माहिती आहे की पैशाचं पुराण आहे. परंतु ह्यात दुःखाची गोष्ट अशी आहे की जो कामगार वर्ग आहे, जो कामगार वर्ग 24/7 काम करतो, त्यांच्या अवस्था कोणी जाणली आहे का? कारण गेले 5 वर्ष आम्हाला थकीत 7व्या वेतनाचे पैसे नाही मिळते. आयुक्तांना भेट होती माझी, आता आयुक्त गेले, मला वाटतं गाडी घेऊन पळून गेले, असंच म्हणत पळून गेले. मी ॲडव्हान्समध्ये अपॉइंटमेंट घेतलेली का? तर ह्या महानगरपालिकेमध्ये अनावश्यक खर्च किती करतो. अनेक वेगळे विषय, अनेक वेगवेगळ्या संस्था, यांचे कार्यक्रम, गडकरीमध्ये वर्धापन दिन, आता उद्या महापौर दिन येतो आहे. हे संपूर्ण खर्च वायफळ करतं, या महापौर पदावर बदण्यासाठी करतो, हे करतो. परंतु कर्मचारीला द्यायला प्रॉव्हिडंट फंडासाठी पैसे नाहीत, ग्रॅज्युटीसाठी पैसे नाहीत, 7व्या वेतनाचा फरक द्यायला पाहिजे. मी तर रिटायर झालो, परंतु मी रिटायर होऊन पण माझे 5 हप्ते जे आहेत त्यापैकी 2 कसे मिळाले, 3 हप्ते बाकी आहेत. म्हणजे मी कार्यकारी सेवानिवृत्त, मी तुमच्यासमोर लाईव्हवर बोलतोय, हे म्हणजे किती खेदाची गोष्ट नमूद करायची. म्हणजे महापौर होतोय, अभिमानाची गोष्ट आहे, पण कर्मचारी मरतोय, ही खेदाची गोष्ट आहे. महापौर होतोय, आनंदाची गोष्ट आहे, कर्मचारी मरतोय, एक खेदाची गोष्ट आहे. याच्याकडे कोणी लक्ष देत नाही सत्ताधारी. हे माझं लक्ष वेधण्यासाठी आजचं लाईव्ह आहे. आणि सर्वांना, नवनिर्वाचित नगरसेवक आणि जे होणाऱ्या महापौरांना सर्वांचं मी महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियनचं वतीने अभिनंदन करतो. एवढंच सांगायचं. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.